इयत्ता दुसरी धडाच्या फुलांचे संमेलन. एका सुंदर बागेत सकाळीच फुलांचे संमेलन भरले होते. जाई जुई कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती. झेंडू, कण्हेरी आणि जास्वंदी दिसत होते. आनंदी पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते. पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरत होता. सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ डोलत होते. निशिगंधाच्या वासाने वातावरण प्रसन्न झाले होते. सगळ्या बागेत फुलांच्या सुगंधाने फुलपाखरांना आमंत्रित केले होते. एवढ्यात एका फुलपाखराने संदेश आणला, चला चला, फुलांचा राजा आला. चला, स्वागताला. सगळी फुले सावध झाली. आपापल्या जागेवर ताठ उभी राहिली. मग गुलाबाच्या लाल टपोऱ्या सुंदर फुलाचे ऐटीत आगमन झाले. बागेतल्या उंच कट्ट्यावर गुलाबराजे बसले. सगळीकडे शांतता पसरली. सदाफुलीने छान गाणे म्हटले. झेंडूने गोष्ट सांगितली. फुलपाखरांनी नाच करून दाखवला. निशिगंधाने गुलाबरावांचे स्वागत केले. जाई जुई बाजूला उभ्या राहिल्या आणि गुलाबराजे उभे राहिले. मोठ्या उत्साहाने त्यांनी आपले भाषण सुरू केले. माझ्या सुगंधी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या संमेलनात आपण माझे स्वागत केले. माझे मन हरवून गेले. मी आज खूप आनंदी आहे. आजपर्यंत सगळ्यांच्या स्वागताला मीच पुढे असायचो, पण आज माझे स्वागत मन अगदी प्रसन्न झाले. मित्रांनो, आपला सुगंध असावा, सर्वत्र दरवळत राहो, प्रत्येकाच्या जीवनात आनंद फुलावा, असे मला मनापासून वाटते. धन्यवाद. सगळ्या फुलांनी पाकळ्या हलवल्या, जणू काही त्याने टाळ्याच वाजवल्या आणि तिथेच फुलांच्या संमेलनाची सांगता झाली. अनन्याला अचानक जाग आली आणि पाहते तो काय, तिच्या वाढदिवसाला सगळ्या मैत्रिणी हातात वेगवेगळी फुले घेऊन उभ्या होत्या. पहिला प्रश्न आहे, पाठ मोठ्याने वाचा. हा पाठ तुम्ही घरी मोठ्याने वाचायचा आहे. दुसरा आहे, समानार्थी शब्दांच्या जोड्या जुळवा. जसे सुमन फूल, संदेश निरोप, बाग उद्यान, साफ स्वच्छ, आकाश आभाळ, जंगल अरण्य. मी आहे कोण? टपोरे फूल, ऐटबाज चाल, लाल रंग माझा, मी आहे फुलांचा राजा. मी कोण? गुलाब. बोलत नाही कोणाशी, पिवळा रंग अंगाशी, मी कोण? तुम्ही नाव लिहायचं आहे. रंग माझा पांढरा आणि वासही चांगला, मी कोण? तुम्ही नाव लिहायचं आहे. आहे आमची जोड गोळी, नावे सारखी थोडी थोडी, जोडीने येतात आमचे नाव, आम्ही कोण? हे पण नाव तुम्ही लिहायचं आहे. खाली तक्ता दिलेला आहे, त्या तक्त्यातून तुम्ही फुलांची नावे शोधायची आहेत आणि वहीत लिहायची आहेत. जसे गुलाब, चाफा इत्यादी.